काही मराठीतील बघितली काही इंग्रजीतील बघितली. आपलं इंग्रजीचं पुस्तक आहे बघा, त्याच्यातला पेज नंबर 51 वर रिडल्स नावाचा लेसन आहे आपल्याला, तो आज आपण अभ्यासणार आहोत. तर बुक मध्ये न बुक न घेता मी त्या रिडल्सचे असे चार्ट तयार केले आहे. या चार्टवर आपण रिडल्सचं वाचन करायचं आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा फर्स्ट रिडल आहे, पहिले मी वाचते माझ्या मागे तुम्ही म्हणायचं. आय फ्लाय आय फ्लाय बट बट आय एम नॉट अ बर्ड आय एम नॉट अ बर्ड आय हॅव आय हॅव अ टेल अ टेल बट बट आय एम नॉट अन ॲनिमल आय एम नॉट अन ॲनिमल हू एम आय हू एम आय. हा म्हणजे असं असं समजला का की मला आय फ्लाय म्हणजे मी उडू शकतो पण मला मी पक्षी नाही आणि मी मला शेपूट आहे पण मी प्राणी नाही. असं कोण आहे बरं सांग तुला. काईट. शाबास. काईट म्हणजे काय? पतंग. पतंग पा बघितली गवेश तू? पतंग आपण काय करतो आकाशात उडवतो, तिला शेपूट असते. हो पण ती प्राणी आहे का? नाही. ती उडू शकते? पण ती पक्षी आहे का? नाही. मग आपल्या या रिडल्सचं उत्तर काय आहे? काई. शाबास. आता पुढचं बघूया. हा माझ्या मागे वाचा. आय आय लुक लाईक अ लुक लाईक अ हॉर्स आय हॅव आय हॅव ब्लॅक अँड व्हाईट स्ट्रिप्स व्हाईट स्ट्रिप्स हू एम आय हू एम आय म्हणजे मी घोड्यासारखा दिसतो आणि माझ्या अंगावर काळे आणि पांढरे पट्टी आहे पट्टे आहे. तो कोणाच्या अंगावर काळे पांढरे पट्टे असतात अक्षदा? मी घोड्यासारखा दिसतो आणि माझ्या अंगावर काळे आणि पांढरे पट्टे आहेत. झेड फॉर झेब्रा. हा झेड फॉर झेब्रा. झेब्रा बघितले ना आपण चित्रामध्ये? जंगलामध्ये असतो तो पण आपण खरोखरच बघितलं नाही पण चित्रात बघितलंय की नाही? एबीसीडीच्या चार्ट मध्ये सगळ्यात शेवटी झेड फॉर झेब्रा. या रिडल्सचं उत्तर काय आहे मग? झेब्रा. झेब्रा. शाबास बेटा. बघा तिसरं काय आहे, सोपं आहे. बघा वाचूया आपण. आय आय लिव इन जंगल लिव इन जंगल. वाच बेटा. आय एम क्लेवर क्लेवर. माय नेम बिगिन्स विथ बिगिन्स विथ एफ एफ. हू एम आय हू एम आय म्हणजे मी जंगलात राहतो आणि मी खूप हुशार आहे आणि माझं नाव एफ वरून सुरू होतं. कोण असं सांग तुला? फॉक्स. माहिती ना एफ ओ एक्स. फॉक्स म्हणजे कोल्हा. जंगलात राहतो आणि तो फार हुशार असतो. मग ह्या रिडल्सचं उत्तर काय आहे? कोल्हा. तर आपण पेज नंबर 51 वरील रिडल्स बघितली. तुम्ही सुद्धा तुमच्या पालकांसोबत रिडल्सची चर्चा करा आणि उत्तरे सांगण्याचा प्रयत्न करा.